लेट अस स्टार्ट। हेलो सर, यस यस ऑफ आउट ऑफ 42 पार्टिसिपेंट्स ओनली 19 रिस्पॉन्सेस आई एम फाइंडिंग इन द चैट बॉक्स ईच एंड एवरी टाइम। आई शुड नॉट सपोज टू रिमाइंड यू, आई एम सर। दिस इज द बेसिक डिफरेंस बिटवीन ह्यूमन एंड मशीन। फॉर ह्यूमंस वी नीड टू रिमाइंड, एंड फॉर ईच एंड एवरी मोमेंट वी नीड टू रिमाइंड। बट वंस आई विल गिव एन सर्टेन इंस्ट्रक्शन टू द मशीन, we should not supposed to remind to the machine. And best example of machine where we are not reminding, alarm system je aplya android mobile system mobile madhe aste barobar ka aplyala jaga karte te an baga hello barobar 3 vajle ratriche 4 vajle aplyala alarm vajta tikde ani apan uthto barobar ka hello yes sir कोण अभ्यास वगैरे करतं का बघा ना, उठून अभ्यास वगैरे सकाळ सकाळ करत जा आणि फ्रेश मूड मध्ये बघा ना, थोडासा इफेक्ट वेगळ्या प्रकारे होतो आहे। अँड ट्राय टू इम्प्रूव्ह युअर आहे ना लर्निंग ॲबिलिटी म्हणू आपण, ग्रास्पिंग पॉवर म्हणू आपण। मेडिटेशन करत चला थोडस सकाळ सकाळ, शांत डोकं ठेवून ह्या गोष्टी करा। अँड लेट अस स्टार्ट। यस सर। Yes, sir. So, bitwise operators, in last session we understood bitwise operator. Bitwise operators are the operators which are helping us to perform operations bit by bit. Single bit by bit varthi te kaam karta and result milto aplyala. Whatever result we are getting in binary form, that and a machine will convert it into decimal form and answer will be displayed on the screen. So, in this way bitwise operator works. So bitwise AND, bitwise OR and bitwise XOR, these three operators we have seen. We are moving towards fourth bitwise operator, that is left shift operator. Now there are two operators, left shift operator and right shift operator. आता हे थोडंसं बघा ना, लक्षात ठेवण्यासाठी कसं लक्षात ठेवायचं, तर हे जे काय आहे लेस दॅन सिम्बॉल आणि ग्रेटर दॅन सिम्बॉल, ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं ह्यातलं लेफ्ट शिफ्ट कुठलं आणि राईट शिफ्ट कुठलं। तर एक छोटीशी लाईन काढायची अशी आणि एरो तयार करायचा, येतं का लक्षात कसा एरो तयार केला मी? हॅलो यस सर। यस सर। हा, एक छोटीशी लाईन काढायची आणि एरो तयार करायचा। एरो तयार केल्यानंतर ही कुठल्या साईडला एरो जातोय, आता हा कुठलं कुठे जातोय? हॅलो लेफ्ट साईड। हा, म्हणजे दोन वेळा लेस दॅन सिम्बॉल हा लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर साठी वापरणार आहोत आपण, आणि हा जर खालचा जर बघितला हा ग्रेटर दॅन सिम्बॉल आणि त्याला जर एरो काढला तर तो उजव्या साईडला जातो, म्हणून ह्याला आपण राईट शिफ्ट ऑपरेटर म्हणणार आहोत। लक्षात कसं ठेवायचं कळलं? यस सर। हा, दिस इज द ट्रिक अँड दिस इज द ट्रिक फॉर मी ऍक्च्युली। इफ सपोज यू आर नॉट हॅव्हिंग एनी काइंड ऑफ कन्फ्युजन टू रिमेंबर अँड लेस दॅन सिम्बॉल म्हणजे लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर, ग्रेटर दॅन सिम्बॉल म्हणजे राईट शिफ्ट ऑपरेटर, इफ सपोज यू आर एबल टू रिकॉल धिस, इफ यू आर एबल टू रिमेंबर धिस, देन सच काइंड ऑफ ट्रिक्स आर नॉट युजफुल। बट मोस्ट ऑफ द टाइम्स इट इज व्हेरी डिफिकल्ट टू रिमेंबर, अँड इफ वी विल हॅव सर्टन ट्रिक्स विथ अस, डेफिनेटली आवर ब्रेन कॅन रिमेंबर द थिंग्स फॉर लॉंगर टाइम। एम आय राईट? येस। लास्ट सेमिस्टरला होतो का मी तुम्हाला शिकवायला? तर तिकडे तुम्हाला ट्रिक दिलती का बघा, पिरियॉडिकल टेबल मधले पहिले 20 एलिमेंट्स लक्षात ठेवू शकतो आपण, त्याच्यावरती बोललो होतो का आपण? नो सर। नो सर। नो सर। केमिस्ट्री ह्या सेमिस्टरला का मागच्या? मग त्यात बघा ना काही एलिमेंट असतील पिरियोडिकल, काय ते पिरियोडिक टेबल कसलं टेबल बघा ना त्या केमिस्ट्री मधला, तर त्याचे पहिले 20 एलिमेंट लक्षात ठेवण्यासाठी आम्हाला 10वीला एक टीचर होते, त्या टीचरचं त्यांचं नाव आहे वाघमारे सर, ठीक आहे। तर त्यांनी एक ट्रिक सांगितली होती, मला वाटतं तुम्हाला बऱ्याच जणांना माहित पण असेल ती, पहिले 20 एलिमेंट्स कोणाला माहिती आहे का? मी सांगण्याच्या वेळी तुम्ही सांगितलं तर अजून थोडस। हॅलो हॅलो, पहिले 20 एलिमेंट माहितीत का ते ट्रिक? हॅलो यस ऑर नो?
हेलो काय बोलत नाही तुम्ही? नाही का माहित कुणाला? नो सर. तर पहिले 20 एलिमेंट लक्षात ठेवण्यासाठी आम्हाला 10वी मध्ये शिकवलं होतं ना, एक वाक्य लक्षात ठेवायचं आणि ते सगळे जे पहिले 20 एलिमेंट आहेत ते लक्षात राहतात आपल्याला. तर ते वाक्य काय आहे? हाहेली बेबोकाना ऑफलोनी सोम्या सिफॉसक्लो पोक्या, मराठीत ते ठीक आहे. हा म्हणजे हायड्रोजन, हे म्हणजे हेलियम, ली म्हणजे लिथियम, येतं का लक्षात? हाहेली बेबोकाना ऑफलोनी सोम्या सिफॉसक्लो पोक्या. हॅलो, ही ट्रिक आहे. पहिले 20 एलिमेंट हे लक्षात राहतात आपल्या, पण तेच जर मी टेबल घेऊन बसलो आणि बघत बसलो, पहिला हायड्रोजन आहे, दुसरा हेलियम आहे, लिथियम आहे, परत ते सिक्वेन्स चुकू शकेल. पण ते वाक्य जर मी लक्षात ठेवलं आहे तर पहिले 20 एलिमेंट हे मला कधी पण विचारलं आहे. बघा ना, 10वीत आम्ही शिकलो होतो, किती वर्ष झाले आहे, बट स्टील आय कॅन रिमेंबर. सो ट्रिक्स आर हेल्पिंग अस टू रिकॉल द थिंग्स व्हेरी इझिली, देअर फॉर सी हियर आवर ब्रेन stores and certain information which will be stored okay in our brain by so it will be actually that information, if that information is related or if certain references if we'll be giving, then only we can remember. Otherwise baryas asha goshti asnar ahet tumcha lahanpana pasun atta paryant baryas kai goshti tumhi visrun pan gelela asnar ahe. Yes yes sir. So we are not able to remember the things, and ti actually human being chi power hai mhanu apli, ti taakat hai mhanu, aplyala jar visarna shakya nasla asta tar atta paryant baga na baryas goshti ya brain madhe thevun thevun hi brain garam hun putla asta, mahit nahi kay zala asta. Actually that is the power, and forgetting is the power and which human they are having with them, because of which actually we are able to understand new things, we can remember, we can store in our brain and we can live our life. असं आहे ते, म्हणजे सगळंच आपल्याला यायला पाहिजे हे पण सगळंच, बरं का, सगळंच तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे हे पण अशक्य आहे. पण त्या त्या वेळेस जे जे महत्वाचं आहे अँड रेफरन्सिंगनी जर तुम्हाला शक्य झालं, जेवढं मॅक्सिमम तुम्हाला जे व्हॅल्युएबल आहे म्हणू आपण, ठीक आहे, बऱ्याच काही घाण गोष्टी इकडे लक्षात राहतात त्या बाहेर काढता यायला पाहिजेत आणि चांगल्या गोष्टी भरल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी काहीतरी ट्रिक्स, त्याच्यासाठी काहीतरी रेफरन्सेस देऊन तुमच्या ब्रेनला शार्प आपण करू शकतो. बरेच काही बघा आहे ना, बाहेर कोर्सेस वगैरे असतात मेमरी वगैरे शार्प करण्याचे, ते कसे असतात काय असतात एवढं आपल्याला काही माहित नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं इम्प्रूव्ह करा. जाऊया पुढे. चलो, समजलं काय? हॅलो, so let us understand how this left shift operator works. Now for this we will understand a is equal to 2, we have value of a as 2 semicolon. This is the first statement with which machine will understand value of a is 2. And if value of c you want to determine, and expression is written in this way, a left shift operator 2 and semicolon. So value of c, how machine will evaluate value of c, ते आपण समजून घेतोय, ठीक आहे. सो वॉट एव्हर व्हॅल्यू यू हॅव एन इन ए, दॅट व्हॅल्यू फर्स्ट स्टेप इज व्हॉट, यू विल हॅव टू कन्वर्ट इट इन टू बायनरी. हे आपण काल शिकलो, ए इज इक्वल टू 2, हे जे 2 आहे ह्याला बायनरी मध्ये कन्वर्ट करायचंय. ते बायनरी मध्ये इकडे कन्वर्ट केलेलं आहे 8-bit सिस्टम मध्ये 1-0 आणि राहिलेले सगळे 0 आहे, हे 6 झाले, अजून 6 पाहिजे, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, हे 8-bit सिस्टम, 8-bit सिस्टम झाली, बरोबर. हॅलो, यस सर. सो व्हॉट एव्हर व्हॅल्यू यू हॅव, दॅट व्हॅल्यू यू कन्वर्ट इट इन टू बायनरी फॉर्म. वन्स यू विल कन्वर्ट युअर व्हॅल्यू इन टू बायनरी फॉर्म, नाव यू थिंक अबाउट धिस एक्सप्रेशन, ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर 2, असं वाचायचं ते, ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर 2. मग लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर असेल तर लेफ्ट साईडचे हिथं जो काही आकडा असेल तेवढे बिट्स उडवायचे. परत एकदा सांगतो मी, लेफ्ट शिफ्ट हे वाचायचं कसं, ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर 2, ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर 2 म्हणजे लेफ्ट साईडचे
बिट्स सोडवायचेत आपल्याला, लेफ्ट साइडचे बिट्स सोडवायचेत, किती बिट्स सोडवायचेत तर तो इथे आकडा असतो. इथे जर तीन असेल तर तीन बिट्स सोडवायचे लेफ्ट साइडचे. हा जो काही नंबर आहे ए इज इक्वल टू टू, इथे ए असल्यामुळे ए चे उडवायचे. समजा बी जर लिहिलं असेल फाय तर बी चे उडवायचे नाही, बाय बी ला कन्वर्ट नाही करायचं. इथे सी मध्ये काय बघायचं, ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर टू म्हणजे ए ला कन्वर्ट करायचं बायनरी मध्ये. अँड व्हॉट एव्हर नंबर इज मेन्शन ओव्हर हिअर, ठीक आहे, मग दोन बिट जे आहेत ते दोन बिट लेफ्ट साइडचे उडवायचे ए ला बायनरी मध्ये कन्वर्ट करून. त्या बायनरी सिस्टम मध्ये जे काही नंबर ऑफ बिट्स असतील एट बिट सिस्टम कन्सिडर करून लेफ्ट साइडचे दोन बिट उडवायचे, म्हणून हे दोन बिट उडले. अँड रिमेनिंग बिट्स वी विल हॅव टू शिफ्ट टुवर्ड्स लेफ्ट. लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर म्हणजे काय, आफ्टर रिमूव्हिंग अन स्पेसिफिक नंबर ऑफ बिट्स, स्पेसिफिक नंबर ऑफ बिट्स म्हणजे ह्या केस मध्ये टू, टू नंबर ऑफ बिट्स वी हॅव रिमूव्ह अँड रिमेनिंग नंबर ऑफ बिट्स वी आर शिफ्टिंग टुवर्ड्स लेफ्ट. डाव्या साइडला ते शिफ्ट करायचे. मग हे जे सगळे आहेत किती, सहा आहेत, हे सहाच्या सहा डाव्या साइडला शिफ्ट करायचे. मग पहिल्यांदा हे एक दोन तीन चार, पहिले चार झिरो इथे येणार, नंतर हा वन झिरो येणार, आणि हे सगळे सहा बिट्स इकडे शिफ्ट झाल्यानंतर इकडे किती बिट शिल्लक राहिले हो, राहिलेले दोन बिट जे इकडे शिल्लक राहिले तिथे काय नाही म्हणजे झिरो झिरो ऍड करायचे. And new binary form, and you will get that binary form, that binary value, you convert it into decimal form. And ती म्हणजे कोणाची व्हॅल्यू असणार, सी ची व्हॅल्यू असणार. किती आता सांगा तोंडी, टू रेस टू झिरो सोडून द्या, टू रेस टू वन सोडून द्या, का तर झिरो आहे, टू रेस टू टू सोडून द्या, टू रेस टू थ्री म्हणजे किती, सी ची व्हॅल्यू इथे एट येणार, सी ची व्हॅल्यू इथे एट येणार. आली का, हॅलो, हे जे एट आहे हे एट कसं आलं कळलं का, सी ची व्हॅल्यू एट का आली, हॅलो, इथे बघा ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर टू आहे. थोडस आता मॉडिफाय करूया आपण, आठ कसं आलं कळलं का पहिल्यांदा, हॅलो, यस यस. आता काय करतो बघा, इथे तीन लिहितो मी, ओके. स्टेप काय, पहिली व्हॉट एव्हर व्हॅल्यू ऑफ ए, ए का तर ए इथं दिलेलं आहे, इथं जर बी असेल तर बी ला आपल्याला कन्वर्ट करायला लागेल. आपण एच एच घेऊया, ए ला कन्वर्ट करायचं म्हणजे ए चं बायनरी लिहायचं, सहा वेळा झिरो, एक दोन तीन चार पाच सहा, आणि नंतर वन झिरो. हे म्हणजे काय, दिस इज द बायनरी फॉर्म ऑफ टू, एम आय राईट, हॅलो, यस सर. नंतर वाचायचं आहे ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर थ्री, ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर थ्री, थ्री म्हणजे ए च्या बायनरी सिस्टम, ए ची जी काही व्हॅल्यू आहे ती बायनरी मध्ये कन्वर्ट करून हाऊ मेनी बिट्स यू विल हॅव टू रिमूव्ह नाव, थ्री बिट्स फ्रॉम, हा फ्रॉम विच साइड, लेफ्ट साइड, हे उडवायचे तीन. And remaining bits you will have to shift towards left. 1, 2, 3 शून्य आधी लिहायच्या, 1, 2, 3 आणि मग हे 1, 0 किती झाले बिट्स, 1, 2, 3, 4, 5 आणि रिमेनिंग बिट्स हे किती राहिले मग, हॅलो, म्हणजे काय नाही म्हणजे तिकडे झिरो. हा किती येणार ह्याची व्हॅल्यू, सी ची व्हॅल्यू आता, 2 raise to 0, 2 raise to 1, 2 raise to 2, 2 raise to 3, 2 raise to 4. म्हणजे किती, 16. तर ह्या ठिकाणी सी ची व्हॅल्यू 16 येणार. कधी, वेन ए लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर 3 अँड व्हॅल्यू ऑफ ए इज 2 असेल तर. अडचण, हॅलो, आता तुम्ही सांगा ना, तुम्ही करा ना नोटबुक मध्ये, मी लिहितो इकडे, तुम्ही मला सांगा सी ची व्हॅल्यू किती, ते फाय लिहिले मी, सांगा फास्ट फटाफट, हॅलो, करा कन्वर्ट,
Sangha, what is the value of C? इतना फाइल इलेक्ट्रिक तरी चालेल डायरेक्ट किंवा बी लिहा सांगा फास्ट फोर झिरो फोर्टी सर फोर्टी किती सीची व्हॅल्यू चौदा का चाळीस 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 आली बघा बाकीच्यांनी चेक करा चाळीस येते का चेक करा फास्ट सिक्स्टी फोर सर हा दुसरा आन्सर भेटलं सिक्स्टी फोर अजून काय आन्सर भेटत का बघा बाकीचे चेक करा सिक्स्टी फोर सर सिक्स्टी फोर सर सिक्स्टी फोर चौघा पाच जणांचं सिक्स्टी फोर आलं चाळीस जणांचं आलं आपण चेक सिक्स्टी फोर सर सिक्स्टी फोर पाच पाच बायनरी किती वन झिरो वन वन झिरो वन मला वाटतं तीनच येत पाच किती येत वन झिरो वन वन झिरो वन राहिलेले बिट्स हे चार झाले पाच सहा सात आठ बी लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर थ्री B, value of B is 5, that we have converted into binary form. And left shift operator 3, it means 3 bits we will be removing from left side. And remaining bits we will be shifting towards left. Okay, 0, 0, 1, 0, 1. Kiti zale 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Okay. 2 raised to 0, 2 raised to 1, 2 raised to 3, 2 raised to 4, plus 2 raised to 5 gala, plus 2 raised to 6. Kiti? 2 raised to 4? 2 raised to 3, no sir. 2 raised to 1, 2 raised to 0, 2 raised to 1, 2 raised to 2, 2 raised to 3, 2 raised to 3. 2 raised to 4 gala, and 2 raised to 5. Barobar ka? Yes. किती येत आहे टू रेस टू फाय थर्टी टू प्लस एट हा थर्टी टू प्लस एट बाकीच्या का चुकलं बघा चाळीस चाळीस ज्यांनी म्हणलं ते बरोबर आहे कुठं चुकलं सांगा जरा पहिलं जे आहे तिथे टू रेस टू झिरो घ्यायचं टू रेस टू झिरो टू रेस टू वन टू रेस टू टू आता हे सगळं झिरो असल्यामुळे निघून जाईल टू रेस टू थ्री राहिलं टू रेस टू फोर निघून जाईल टू रेस टू फाय राहणार टू रेस टू फाय प्लस टू रेस टू थ्री बत्तीस अधिक आठ चाळीस येस येस सर आलं का बरोबर म्हणजे हे चुकलेलं आहे बरोबर का चार पाच जणांनी जे आन्सर सांगितलं ते चुकलेलं आहे बरोबर का येस सर स्क्रीनशॉट घ्यायचं असलं घ्या करू का क्लिअर येस सर येस सर सिमिलरली सेम काइंड ऑफ लॉजिक वी आर युझिंग टू अंडरस्टँड राईट शिफ्ट ऑपरेटर So this is the right shift operator. Two times greater than symbol is right shift operator. Now immediately we will understand A is equal to 7. So 7 we converted it into binary form. Okay, 7 we have converted into binary form. Now our expression is C is equal to A, right shift operator 3. A right shift operator 3. A right shift operator 3 means whatever value you have in A that you will be converting it to converting it into binary form. And as it is a right shift operator, so 3 number of bits from right side. Hello. 3 number of bits from right side you will have to remove. Magashi left side je udavle hote. Ata kutle udvayche ahet? राईट साइड राईट साइड राईट साइड चे आणि किती उडवायचे झिरो आहेत हे सगळे झिरो आहे किती राहिले एक दोन तीन चार पाच दीज फाईव्ह झिरोज वी आर शिफ्टिंग टुवर्ड्स राईट
हे 5-0 इकडे आले आणि मग इकडे काय नाही आहे, जिकडे काय नाही तिकडे काय ऍड करायचंय, 0. त्याच्यामुळे सी ची व्हॅल्यू 0 आली. कळलं का? हॅलो. येस सर. काय अडचण? नो. समजलं का? येस सर. जाऊया पुढे. त्याचे प्रोग्राम पण करून बघा छोटे छोटे, बरं का? आपण आता प्रोग्राम करून वेळ नाही घालवत आहे, समजणं महत्वाचं आहे. वापस आपण त्या आपल्या क्लासिफिकेशन कडे जाऊया आणि थोडस काय राहिलं का बघा. सो वी कवर्ड युनरी ऑपरेटर्स. येस. वी कवर्ड बायनरी ऑपरेटर्स. बायनरी ऑपरेटर्स मधला अरिथमेटिक कव्हर केलं. रिलेशनल ऑपरेटर्स वी हॅव कव्हर्ड. ओके. लॉजिकल ऑपरेटर्स ऑल्सो वी हॅव कव्हर्ड. बिटवाईज ऑपरेटर्स ऑल्सो वी हॅव कव्हर्ड. ऑल दीज 5 ऑपरेटर्स. सो बायनरी ऑपरेटर्स आर दी ऑपरेटर्स विच आर परफॉर्मिंग ऑपरेशन ऑन 2 ऑपरेंड्स. दोन ऑपरेंड वरती जर ऑपरेशन करायचं असेल तर हे 4 बायनरी ऑपरेटर्स आपल्याला हेल्प करणार. प्रत्येकामध्ये बरेच टाईप्स आहेत, त्याचे सगळे टाईप्स बघितले आपण. सो सी ऑपरेटर्स मधलं थर्ड क्लासिफिकेशन जिकडे आहे तिकडे जातोय आपण. टर्नरी ऑपरेटर. युनरी मीन्स 1, बायनरी म्हणजे 2 अँड टर्नरी मीन्स 3, असं लक्षात ठेवूया आपण. ठीक आहे. सो टर्नरी ऑपरेटर इज द ऑपरेटर विच इज हेल्पिंग अस टू परफॉर्म ऑपरेशन ऑन 3 ऑपरेंड्स ऑर 3 व्हेरिएबल्स. 3 व्हेरिएबल वरती काम करू शकतो आपण. आणि त्याचं एक एक्झाम्पल आणि बेस्ट एक्झाम्पल ऑफ टर्नरी ऑपरेटर इज कंडिशनल ऑपरेटर. समजलं का? व्हॉट इज मीन बाय टर्नरी ऑपरेटर? ऑपरेटर विच इज हेल्पिंग अस टू परफॉर्म ऑपरेशन ऑन 3 ऑपरेंड्स ऑर 3 व्हेरिएबल्स. 3 व्हेरिएबल वर ऍट अ टाइम काम करू शकतो आपण. 3 किंवा 3 पेक्षा जास्त पण कधी कधी बघा ना, विचार करा. आपण ते समजून घेऊया. सो बेस्ट एक्झाम्पल इज व्हॉट? कंडिशनल ऑपरेटर इज द एक्झाम्पल ऑफ टर्नरी ऑपरेटर. आता हे कंडिशनल ऑपरेटर कसं असतं हे समजून घेऊया आपण. कळलं का काय बघणार आहे? हॅलो. येस. हॅलो. येस सर. सो कंडिशनल ऑपरेटर इज डिनोटेड बाय क्वेश्चन टॅग अँड कोलन. अशा पद्धतीने हा सिम्बॉल आहे ह्याचा. ठीक आहे. दिस इज द सिम्बॉल ऑफ कंडिशनल ऑपरेटर, क्वेश्चन टॅग अँड कोलन. नाव हिअर आय विल राईट सिंटॅक्स ऑल्सो. इथे लिहितोय थोडस. Here I will write, say value, v is the variable and I wanted to determine value of v. Ye je kai v variable hai, I wanted to find out value of v. Then is equal to, it means assignment operator I am using, okay. And here I will write this conditional operator. So how it can be written? First of all, here you can write logical condition. Then question tag. Question mark. Then here I will write value v1, then colon, then value v2, and then semicolon. So this is the syntax. This is the syntax for conditional operator. Carson, v is the variable whose value we want to find out. Okay. After this is equal to represents assignment operator. So at the right side of assignment operator we can write our expression. So you consider this is the entire statement or this is the expression where conditional operator is used. So after is equal to, immediately we are writing mentioning our logical condition. Ite logical condition lili janar, question mark asto, v1 is the first value, colon, v2 is सेकंड व्हॅल्यू अँड सेमी कोलन. कशा प्रकारे लिहायचं कळलं? हॅलो. येस सर. नाव यू थिंक हिअर वी आर रायटिंग अवर लॉजिकल कंडिशन. एलसी म्हणतो मी लॉजिकल कंडिशन. सो इफ लॉजिकल कंडिशन विल रिमेन ट्रू, जर लॉजिकल कंडिशन ट्रू असेल तर ऍटोमॅटिकली व्हॉट हॅपन्स,
this V1 value gets stored in this V variable. या V variable मध्ये V1 ची value store होते. कधी? When logical condition before this question mark, if it remains true, then V1 value gets stored in V. Carson? Hello? No, sir. When logical condition will become false, or logical condition which you have mentioned before this question mark, it remains false. In that case, what happens after this colon? Whatever value V2 you are considering, it gets stored in this V variable. Carson? No, sir. कोण सांगेल एकदा V1 ही V ची व्हॅल्यू कधी होणार? लॉजिकल कंडिशन ट्रू आली तर व्ही वन ही व्हॅल्यू व्ही ची होणार. व्ही टू ही व्हॅल्यू व्ही ची कधी होणार? लॉजिकल कंडिशन, लॉजिकल कंडिशन फॉल्स आल्यानंतर. हा, लॉजिकल कंडिशन जर फॉल्स असेल तर व्ही टू ची व्हॅल्यू व्ही मध्ये स्टोर होणार. हे समजलं का? हे म्हणजेच कंडिशनल ऑपरेटर आहे. आपण क्लिअर करून एक्झाम्पल समजून घेतोय. Here value of A is 2, value of B is 3. Here value of K, आपल्याला K ची value find out करायचे म्हणून आपण value of K is equal to, this is the logical condition, question mark, then value V1 म्हणून आपण colon value V2 then semicolon. मग इकडे logical condition evaluate होणार. A is less than B, 2 is less than 3. True or false? True. Because of which 10 value gets stored in K. And त्याच्यामुळे K ची value आपल्याला 100 भेटली. Hello? Yes, sir. Yes, sir. जर ही कंडिशन फॉल्स असली असती, म्हणजे हे असं असलं असतं, तर काय झालं असतं? K ची व्हॅल्यू किती आली असती? 200. 200. कळलं का बघा? आता मला फटाफट सांगा ना. आपण टर्बो सी आपलं उघडतोय. प्रोग्रामिंग लिहून तिकडे हे समजून घेऊया आणि मग पुढे जाऊया. इथपर्यंत काय अडचण? नो सर. नो सर. एक मिनिट, स्क्रीन दिसते का? हॅलो. यस सर. एबीसी घेतलेलं तसंच ठेवलंय मी. बरं का? हिअर आय विल राईट अँड हे काय समजून घेतो आपण. कंडिशनल ऑपरेटर, वी आर अंडरस्टँडिंग कंडिशनल ऑपरेटर एफ आय. क्लिअर? व्हॅल्यू ऑफ ए इज इक्वल टू, आय विल गिव्ह टू, व्हॅल्यू ऑफ बी इज इक्वल टू 3, अँड सी व्हॅल्यू, अँड वी आर डिटरमायनिंग, वी नीड टू फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ सी बाय युझिंग कंडिशनल ऑपरेटर. काहीतरी लिहितो मी, मला सांगा आता. ए इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू बी, or B is greater than or equal to A. Okay. Question tag. Here I will write 23 colon 32. Type in land. And we will ask machine to display a value of C on the output screen. Value of C is equal to percent D comma C. Sangha, C value kaya dakhvel? 23. What is the reason? पहिलं फॉल्स येते, सेकंड ट्रू येते आणि ते ऑर न जोडले. हा बघा, ए इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू बी, ट्रू का फॉल्स? फॉल्स. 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 बी इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू ए, ट्रू ऑर फॉल्स? ट्रू. ट्रू. मग एक फॉल्स आहे, एक ट्रू आहे. लॉजिकल ऑर नी जोडलं, सगळंच ट्रू झालं. सगळंच ट्रू झाल्यानंतर आपला जो काही समजून घेतला आपण, ह्या कोलनच्या आधी जी काही व्हॅल्यू आहे त्याला व्ही वन म्हणू आपण, कोलनच्या नंतरच्या व्हॅल्यूला व्ही टू म्हणतो आपण. जर लॉजिकल कंडिशन पूर्णपणे जर ट्रू झाली तर 23 व्हॅल्यू सी मध्ये स्टोअर होते, म्हणून सी ची व्हॅल्यू 23 येणार. येस येस.
I am executing this program. Let us check it. C ची value 23. Okay? Hello? Yes, sir. आता काय केलं सांगा फटाफट फास्ट. सी ची व्हॅल्यू 23. व्हेरी गुड. 23. व्हेरी गुड. सांगा बघा उलट सुलट केलं की थोडस ब्रेनला त्रास होतो बरं का, आपल्याला गोष्टी कळत नाही. सांगा व्हेरी गुड. सांगा कारण काय पहिला फॉल्स आहे सेकंड ट्रू आहे आणि जी काही कंडिशन आहे अँडच्या आधीची ती फॉल्स आहे अँडच्या नंतरची ट्रू आहे पण एक फॉल्स एक ट्रू नी जोडलं ते लॉजिकल अँडनी सगळंच फॉल्स होतंय त्याच्यामुळे 32 व्ही टू व्हॅल्यू 32 आहे 32 व्हॅल्यू सी ची व्हॅल्यू असणार. समजलं का? येस. आता सांगा बरं का थोडस कॉम्प्लिकेट करतोय. इन्स्टेड ऑफ गिविंग डायरेक्ट व्हॅल्यूज सांगा. हॅलो सी ची व्हॅल्यू काय येणार? हॅलो क्वेश्चन मार्कच्या आधीची पूर्ण कंडिशन जी काय आहे ते ट्रू आहे का फॉल्स आहे? फॉल्स असेल तर ते कुठे जाणार? व्ही टू काय आपला बी इज इक्वल टू ए आहे का मग? यस ऑर नो? बी इज इक्वल टू ए यस ऑर नो? यस. बी हे ए आहे का आहे ना? यस ऑर नो? यस सर कसं म्हणताय काय बघा. दोन हे तीन आहे का? नो असेल तर आन्सर काय असत? झिरो. झिरो. हा मग सी ची व्हॅल्यू झिरो येणार का बघा. यस यस सर. ठीक आहे अजून थोडस काहीतरी केलं बघा. सांगा 322. सांगा 322 एकांनी सांगितलेलं आहे बाकी येतं का 322 सगळ्यांनी चेक करा. येस. हॅलो येतं का 322?
का दहा अवघड झालं बरं का. सगळ्यात पहिल्यांदा हे इव्हॅल्युएट करा की हे ट्रू आहे का फॉल्स आहे. फॉल्स आहे. फॉल्स असेल तर कोलन नंतर म्हणजे हा कोलन आहे, ह्या क्वेश्चन मार्कचा हा कोलन आहे, ठीक आहे. तसं वाचायचं बघा, म्हणजे हे पूर्ण विचारात घ्यायचं. हे पूर्ण विचारात घेताना ह्याच्यामध्ये परत एक कंडिशनल ऑपरेटर आलेला आहे, त्याच्यामध्ये मग हे जे आहे ही लॉजिकल कंडिशन विचारात घ्यायची. ही ट्रू का फॉल्स? ट्रू असेल तर 322 जे काय आहे ते सी ची व्हॅल्यू होणार. बघा यस यस आता सांगा फटाफट. काय लिहिलं मलाच कळलं ना बरं का. करत लिहितोय मी, तुम्ही पण बघा. सांगा आता हॅलो. फोर हंड्रेड फिफ्टी सिक्स ठीक आहे. अजून काही कसं 456 डबल क्वेश्चन मार्क सारखं झालं. ते डबल नाही ट्रिपल आहे, ते तीन आहेत. नीट बघा पहिले लॉजिकल कंडिशन झाल्यावर येत आहे परत. आज असू द्या की ते कसं वाचायचं सांगतो मी बघा. हे पहिलं झालं, हे पहिल्यांदा विचारात घ्या हे ट्रू आहे का फॉल्स आहे सांगा. ट्रू आहे सर. ट्रू. हा ट्रू जर असेल तर मग इथून दुसरं हे कुठपर्यंत येणार? इथपर्यंत येणार. इथपर्यंत विचार करा. आणि हा जो कोलन आहे हा कोलन ह्या क्वेश्चन मार्कचा असणार बरोबर का. हा कोलन ह्या क्वेश्चन मार्कचा असणार. आणि हा जो क्वेश्चन मार्क आहे हा क्वेश्चन मार्क जो आहे तो ह्या कोलनचा आहे. काय अडचण? नो सर. मग कंडिशन पहिली, ह्या पहिल्या क्वेश्चन मार्कच्या आधीची कंडिशन जर ट्रू झाली तर आपल्याला ह्या पहिल्या कोलनच्या आधीच एवढं विचारात घ्यायचंय, बाकी सगळं सोडून द्यायचं आहे. आता ह्यात सांगा ह्याच्यामध्ये ही कंडिशन ट्रू का फॉल्स? फॉल्स. फॉल्स असेल तर किती स्टोर होणार मग? 200. ओके यस सर. ह्याचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि थोडीशी प्रॅक्टिस तुम्ही पण करा बरं का. हे थोडस कॉम्प्लिकेटेड आहे, मला सुद्धा जमत नाहीये बरं का. फक्त थोडासा विचार करायला लागतो ह्याला. आणि जरी आपल्याला नाही जमलं तरी एवढा अवघड कोण विचारत नसतं. आणि जरी विचारलं तरी आपल्याला थोडस यावं आहे ना, त्याच्यासाठी एक थोडस मॉडिफाय करून काही वेगवेगळे कॉम्प्लिकेटेड काही सोपे असं घेतलेलं मी. ह्याचा स्क्रीनशॉट घ्या, जाऊया आपण पुढे. हॅलो घेतला का?
कसा कोड मॉडिफाय करायचा कळलं का, कसं बदलायचे, कसे बदल करायचे, आणि आपण स्वतः थोडस डोकं लावायचं. मशीन कधी चुकत नाही, लक्षात घ्या, आपणच चुकतो. मग आपण कुठे चुकलो आपण समजून घ्यायचं, आपलं लॉजिक कुठे चुकलं. येस हॅलो घेतलं का स्क्रीनशॉट? आता आपण इकडे पुढे जातोय बरं का फास्ट. आपल्याकडे वेळ 15 मिनिट राहिलेले आहेत. अजून एक पॉइंट आपण कव्हर करतोय थेरॉटिकल, समजून घेऊ आपण आणि जाऊया पुढे. तर असाइनमेंट ऑपरेटर बद्दल मला वाटतं सांगायची जास्त गरज नसावी, फक्त आला इथे आता मी सांगतोय. इज इक्वल टू, सिंगल इज इक्वल टू म्हणजे असाइनमेंट ऑपरेटर. ऑपरेटर विच असाइन्स ऑर स्टोअर्स राईट साइड व्हॅल्यू इन द लेफ्ट साइड व्हेरिएबल. कोणाच्या तर? असाइनमेंट ऑपरेटरचा. फॉर एक्झाम्पल, व्हेन आय विल राईट ए इज इक्वल टू टू, सो हियर असाइनमेंट ऑपरेटर इज इक्वल टू, अँड सिंगल इज इक्वल टू इज असाइनमेंट ऑपरेटर. सो राईट साइड ऑफ द असाइनमेंट ऑपरेटर इज द व्हॅल्यू, बरोबर, टू व्हॅल्यू. हॅलो, असाइनमेंटच्या राईट साइडला टू व्हॅल्यू आहे. हॅलो, येस सर. So assignment operator is helping us to assign or store right side value which is present at right side of the assignment operator. It gets stored in the left side variable. Tela apan assignment operator manaycha. Kay adchan? Always at the right side you will find the value, or always at the right side of the assignment operator you will find the expression. ह्या इज इक्वल टू च्या पुढे एकतर व्हॅल्यू असेल किंवा एक्सप्रेशन असेल. एक्सप्रेशन असेल तर ते एक्सप्रेशन, दॅट एक्सप्रेशन विल बी इव्हॅल्युएटेड बाय मशीन ऑर कम्प्युटर अँड इट्स रिझल्ट, आफ्टर इव्हॅल्युएशन इट्स रिझल्ट विल बी स्टोर्ड ऑलवेज इन द लेफ्ट साइड व्हेरिएबल. असाइनमेंट ऑपरेटरच्या लेफ्ट साइडला हे एकच व्हेरिएबल असलं पाहिजे, असा सिंटॅक्स आहे, असा नियम आहे म्हणू आपण. हॅलो, डाव्या साइडला हे एकच व्हेरिएबल असलं पाहिजे. म्हणजे काय हो, सी इज इक्वल टू ए प्लस बी हे व्हॅलिड स्टेटमेंट आहे कम्प्युटर लँग्वेज मधलं, पण हे जे आहे ते इनव्हॅलिड स्टेटमेंट आहे कम्प्युटर लँग्वेज मधलं. ए प्लस बी इज इक्वल टू सी असं लिहिलं तर चुकलं, असं लिहिलं तर तो सी लँग्वेज मध्ये एरर दाखवतो, इनव्हॅलिड स्टेटमेंट आहे. कळलं का? हॅलो हॅलो, येस सर. त्याच्यामध्ये एक्स इज इक्वल टू वाय, बर का, ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस अर्थ काय झाला, वाय ची व्हॅल्यू एक्स मध्ये स्टोअर कर असं मशीनला सांगितलं, आपण कम्प्युटरला सांगितलं. आणि मी ज्यावेळेस वाय इज इक्वल टू एक्स लिहितो त्यावेळेस आपण कम्प्युटरला सांगितलं की एक्स ची व्हॅल्यू वाय मध्ये स्टोअर कर. ह्या दोन्हीचा अर्थ वेगळा आहे. मॅथमॅटिक्स मध्ये एक्स इज इक्वल टू वाय आणि वाय इज इक्वल टू एक्स सेम असत. मॅथमॅटिक्स आणि आपलं प्रोग्रामिंग थोडस वेगळं आहे, लक्षात घ्या. एक्स इज इक्वल टू वाय आणि वाय इज इक्वल टू एक्स हे मॅथ्स मध्ये सेम राहतं, दोन्हीचा अर्थ सेम, पण आपल्या कम्प्युटर प्रोग्रामिंग मध्ये ह्या दोन्हीचा अर्थ बदलतो. एक्स इज इक्वल टू वाय व्हेन आय एम रायटिंग ऍट दॅट टाइम व्हॅल्यू ऑफ वाय आय एम ट्राइंग टू स्टोअर इन एक्स, अँड व्हेन आय विल राईट वाय इज इक्वल टू एक्स ऍट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स, व्हॅल्यू ऑफ एक्स वी आर ट्राइंग टू स्टोअर इन वाय, अर्थ पूर्णपणे बदलतोय. हॅलो, येस सर. हे समजलंय असं समजत, बर का, क्लिअर करत आपण एक छोटस लॉजिक शिकणार आहोत. पहिलं लॉजिक मला वाटतं तुमचं स्वॅपिंग लॉजिक, ठीक आहे. सो लेट अस अंडरस्टँड व्हॉट इज मीन बाय स्वॅपिंग फर्स्ट. स्वॅपिंग मीन्स एक्सचेंजिंग द व्हॅल्यूज ऑफ व्हेरिएबल्स बिटवीन टू व्हेरिएबल्स. दोन व्हेरिएबल्स मध्ये प्रत्येकाची काहीतरी व्हॅल्यू असेल तर त्या दोन व्हेरिएबल्स मध्ये काय होतंय, एक्सचेंज होतं, व्हॅल्यूजच एक्सचेंज होतं, त्याला स्वॅपिंग असं म्हणायचं. काय अडचण? स्वॅपिंग मीन्स, वन सेकंड आय एम रिपीटिंग, स्वॅपिंग मीन्स एक्सचेंजिंग द व्हॅल्यूज ऑफ व्हेरिएबल बिटवीन टू व्हेरिएबल्स. समजून घेण्यासाठी ए आहे आपल्याकडे, बी आहे, बिटवीन टू व्हेरिएबल्स टू ए ची व्हॅल्यू टू आहे आणि बी ची व्हॅल्यू थ्री आहे. ए इज इक्वल टू टू अँड बी इज इक्वल टू थ्री. After using some kind of logic I will use, some kind of logic I will write, I will give that logic to machine or computer, and after using our logic what will happen,
ए ची वैल्यू जी आहे ती बी ला जाणार आणि बी ची वैल्यू जी आहे ती ए ला येणार. आफ्टर स्वॅपिंग वी विल गेट ए इज इक्वल टू 3 अँड बी इज इक्वल टू 2. ह्याला स्वॅपिंग म्हणायचं. हॅलो. यस यस. आता हे समजून घेण्यासाठी बरं का आपण एक छोटासा प्रोग्राम लिहितो. बघा ना प्रॉब्लेम कसा येतो. आपल्याकडे लास्ट 9 मिनिट्स आहेत. स्क्रीन दिसते का? यस सर. इथे इथेच मी चेंज करतो. तुम्ही वेगवेगळे प्रोग्राम वेगवेगळ्या फाईल मध्ये लिहा बरं का. मी लिहित नाहीये. मी इथेच काहीतरी लिहितोय. ठीक आहे. स्वॅपिंग लॉजिक F2 सेव्ह केलं. तीन व्हेरिएबल घेतले. पहिल्यांदा दोन व्हेरिएबल घेऊ आपण. बघा ना इंट ए कॉमा बी. आय वॉन्टेड टू स्वॅप व्हॅल्यू ऑफ ए टू बी अँड व्हॅल्यू ऑफ बी टू ए. स्वॅपिंग म्हणजे काय? ए ची व्हॅल्यू बी ला द्यायची, बी ची व्हॅल्यू ए ला द्यायची, ए ची व्हॅल्यू बी ला द्यायची, बी ची व्हॅल्यू ए ला द्यायची. मग सुरुवातीला ए इज इक्वल टू 2 लिहिलं, बी इज इक्वल टू 3 लिहिलं, मशीनला सांगितलं, कम्प्युटरला सांगितलं आणि बी च्या व्हॅल्यू स्क्रीनवर दाखवा आम्हाला. तर त्याच्यासाठी ए इज इक्वल टू परसेंट डी कॉमा ए असं लिहिलं स्टेटमेंट. ते स्टेटमेंट काय केलं? कॉपी केलं. कंट्रोल इन्सर्ट कॉपी आणि शिफ्ट इन्सर्ट पेस्ट. इन्स्टेड ऑफ ए आय विल राईट बी. इथे बी लिहिलं. एवढाच प्रोग्राम लिहिला मी. एक्झिक्यूट केला तर मला ए ची व्हॅल्यू 2 आणि बी ची व्हॅल्यू 3 कम्प्युटर मशीन वरती दाखवतो आउटपुट स्क्रीनवर. काय अडचण? नो सर. नो सर. ज्या काय व्हॅल्यू आपण दिल्या त्याच व्हॅल्यू मशीनला आउटपुट स्क्रीनवर दाखवायला लावल्या तर त्यांनी दाखवल्या. म्हणजे अजून आपण स्वॅपिंग केलेलं नाही, स्वॅपिंगचं लॉजिक लिहिलेलं नाहीये. त्याच्या आधी आपण ए आणि बी ची व्हॅल्यू मशीनला दाखवायला लावल्या. Now, see here, very important thing. If I will write A is equal to B, and B is equal to A, जर लिहिलं आणि तुम्हाला असं वाटत असेल तर स्वॅपिंग होतं तर होत नसतं ते. मी रन करतो बघा. रन करण्याच्या आधी विचार करू आपण बरं का. म्हणजे हे स्वॅपिंगचं लॉजिक आहे म्हणू आपण. A इज इक्वल टू बी आणि बी इज इक्वल टू ए. एवढं सोपं असलं असतं तर मग इकडे प्रोग्रामिंग आणि कम्प्युटरची गरजच नव्हती आपल्याला बरं का. तर इथं अर्थ काय होतं बघा. ए ची व्हॅल्यू 2 आहे, बी ची व्हॅल्यू 3 आहे. ह्या स्टेटमेंट मध्ये तुम्ही ज्या वेळेस ए इज इक्वल टू बी लिहिता त्यावेळेस ए ची व्हॅल्यू किती होती? हॅलो. 3. हा, ए ची व्हॅल्यू किती होणार? 3 होणार. इथे लिहिली आहे ए इज इक्वल टू बी लिहिल्यामुळे बी ची व्हॅल्यू ही ए ला जाणार. म्हणजेच बी ची व्हॅल्यू ही ए ला जाणार. म्हणजेच ए हा 3 होणार. काय अडचण नाही. आता मात्र इथं ज्यावेळेस आपण लिहितोय ना ए बी इज इक्वल टू ए, ज्यावेळेस आपण लगेच लिहितो बी इज इक्वल टू ए त्यावेळेस तो काय करतोय? ए ची ही 2 व्हॅल्यू नाही घेत. रिसेंट व्हॅल्यू त्याला काय मिळेल? ए ला 3. तर त्याच्यामुळे तो बी ची पण व्हॅल्यू 3च घेतो. हा प्रॉब्लेम आहे. येतं का लक्षात? त्याच्यामुळे ए पण 3 मिळणार मला आणि बी पण 3 मिळणार. माझं स्वॅपिंग होणार नाही. अलग स्क्रीनवर ए इज इक्वल टू 3, बी इज इक्वल टू 3. हॅलो. हा सर. सो दिस इज द प्रॉब्लेम. ऍक्च्युली दिस इज द प्रॉब्लेम. यू कॅन टेक स्क्रीनशॉट ऑफ दिस प्रोग्राम. हे थोडस चुकीचं आहे तरी पण ह्याचा स्क्रीनशॉट घ्या समजायसाठी. तुम्हाला घेतलं का? यस सर. आता विचार करा बरं का. स्वॅपिंग होत नाहीये, प्रॉब्लेम आहे. मग मी काय केलं? एक थर्ड व्हेरिएबल घेतलं मदतीला. टेम्पररी व्हेरिएबल घ्यायचं एक सर. हा, टेम्पररी घ्या किंवा तिसरं एक व्हेरिएबल घेतलं त्याला सी नाव दिलं. आणि टेम्पररी मी काय केलं? सी ची व्हॅल्यू जी ए ची व्हॅल्यू जी काही आहे ती सी मध्ये स्टोअर केली. ए ची व्हॅल्यू जी काही आहे ती सी माझं टेम्पररी व्हेरिएबल आहे. टेम्पररी मी ती काय केली? ए ची व्हॅल्यू सी मध्ये स्टोअर केली. सी ची व्हॅल्यू किती झाली? इथे लिहू आपण सी ची व्हॅल्यू किती झाली? 2. व्हेरी गुड. आता विचार करा. वेन वी आर रायटिंग ए इज इक्वल टू बी, बी ची व्हॅल्यू ए ला जाणार, ए किती होणार? 3. आणि इथे बी इज इक्वल टू ए न लिहिता व्हॉट वी कॅन राईट? बी इज इक्वल टू सी. कारण की ए लिहिला तर 3च व्हॅल्यू भेटणार बी ला. आपण टेम्पररी जी स्टोअर केलेली आहे ए ची व्हॅल्यू, टेम्पररी व्हेरिएबल ज्याला आपण सी म्हणलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 आहे आपल्याला. म्हणून इथं बी इज इक्वल टू सी लिहिलं मी. मग मात्र मला बी ची व्हॅल्यू ही 2 भेटणार. हॅलो. यस. कळलं का? यस. सो दिस इज दी ऍक्च्युअल लॉजिक.
ह्याला आपण इथे नाव देऊया तुम्हाला समजण्यासाठी, स्वॅपिंग लॉजिक स्टार्ट्स. इथे स्टार्ट झालं स्वॅपिंग लॉजिक. स्वॅपिंग लॉजिक एंड्स, इथे संपलं. हे जे मध्ये कोड टाकला आपण तीन लाईनचा, ह्या तीन लाईन मुळ ए ची व्हॅल्यू बी ला गेली आणि बी ची व्हॅल्यू ए ला गेली, काय अडचण? लेट अस चेक इट, रन करू. झालं का स्वॅपिंग? यस सर. ह्याचा पण स्क्रीनशॉट घ्या, मला वाटतं ते गेलं निघून. सेव्ह करायला पाहिजे बघा. स्वॅपिंग लॉजिक स्टार्ट, कंट्रोल इन्सर्ट कॉपी, शिफ्ट इन्सर्ट पेस्ट, एंड्स. घ्या आता स्क्रीनशॉट घ्या. हॅलो, यस यस सर. समजलं का कोणाला काय अडचण? ह्याचा विचार करा बरं का, हे बऱ्याचदा कळत नाही, वाटतं तेवढं सोपं, पण हे लिहिता नाही येत. त्याच्यामुळे हे कसं लिहिलंय काय समजून घ्या. ज्याला असाइनमेंट ऑपरेटर कळलं आहे ना, राईट साईडची व्हॅल्यू लेफ्ट साईडच्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर होते, एवढं सोपं आहे म्हणायला. पण हे कसं होतं आणि काय आहे ना स्वॅपिंग. स्वॅपिंग लॉजिक इज द बेस्ट एक्झाम्पल टू अंडरस्टँड असाइनमेंट ऑपरेटर. काय अडचण? यस सर. हा, आता इकडे बर का, अजून एक थोडस कॉम्प्लिकेट करतोय आपण. इन्स्टेड ऑफ युझिंग टू व्हेरिएबल्स, इंटरव्ह्यूज मध्ये विचारलं जात आहे दोनच व्हेरिएबल वापरून स्वॅप करायचंय. बर का, इंटरव्ह्यूज मध्ये कुठली सॉफ्टवेअर कंपनी आली तर हा थोडासा फेवरेट क्वेश्चन असतो त्यांचा. ए आणि बी, हाऊ यू कॅन स्वॅप टू व्हॅल्यूज by using only two variables. By using three variables it's very easy to swap the values. By using two variables it is little bit complicated. ते कसं करतात मी सांगतोय समजून घ्या. बघा इथे लिहिलं मी a is equal to a plus b. a किती झालं? हॅलो, परत एकदा सांगतोय, हे मॅथ्स नाही. a ला a जाऊन b is equal to zero येत नसतो. हॅलो, ए इज इक्वल टू ए प्लस बी लिहिल्यानंतर कोणतरी एला ए घालवलं आणि बी इज इक्वल टू झिरो असलं, काय होत नसतं इकडे सी प्रोग्रामिंग लँग्वेजेस मध्ये. ठीक आहे, उजव्या साईडचं जे एक्सप्रेशन आहे त्याची व्हॅल्यू इव्हॅल्युएट करून ती डाव्या साईडच्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर करतो. सांगा मग ए ची व्हॅल्यू किती येणार? हॅलो, फाईव्ह. व्हेरी गुड. नाव व्हॉट आय विल डू, आय विल राईट बी इज इक्वल टू, कसं लिहिलं बघा, ए मायनस बी. करा आता विचार आणि सांगा व्हॅल्यू बी ची. मायनस वन. मायनस काय, आता अवघड झालाय. अहो, रिसेंट व्हॅल्यू तो लक्षात ठेवत असतो आहे ना. रिसेंट व्हॅल्यू ए ची व्हॅल्यू दोन नसते घ्यायची, परत इथं किती भेटली ह्या स्टेपला ए ची. हॅलो, फाईव्ह. कसं घेता येते ह्या स्टेटमेंटमुळे? इथे लिहिलंय की मी ह्या स्टेटमेंटमुळे ए ची व्हॅल्यू पाच झालेली आहे, परत दोन व्हॅल्यू ए ची कन्सिडर करायची नाही. रिसेंट व्हॅल्यू, कम्प्युटर स्टोअर रिसेंट व्हॅल्यू. जर तुम्ही असं लिहिलं एक्स इज इक्वल टू टू आणि त्याच्या खाली एक स्टेटमेंट लिहिलं एक्स इज इक्वल टू थ्री, तर तो एक्स इज इक्वल टू टू नाही घेत, एक्स इज इक्वल टू थ्री घेऊन पुढे जातो. येस येस सर. येस सर. मग सांगा आता बी ची व्हॅल्यू किती? टू. का तर ए ची व्हॅल्यू पाच आहे, बी ची व्हॅल्यू तीन आहे, पाच मायनस तीन दोन झाली, ती बी ची व्हॅल्यू कुणाला, ए ची व्हॅल्यू बी ला गेली. गेली का? येस सर. ए ची व्हॅल्यू बी ला गेली ह्याच्यामुळे, ह्या स्टेटमेंटमुळे ए ची व्हॅल्यू बी ला गेली. गेली का? बर बघा, आता ते बघायसाठी इथं बघायचं, इथं आता इथं बघायचं आपल्याला, हे स्वॅपिंग करायचंय. म्हणजे ह्या स्टेटमेंटमुळे ए ची व्हॅल्यू बी ला गेली. येस Yes, परत कसं लिहिलं बघा ना, ए इज इक्वल टू परत ए मायनस बीच लिहिलं. आता सांगा ए ची व्हॅल्यू. हॅलो, थ्री. थ्री. आता ए ची व्हॅल्यू अजून पाचच आहे आपल्याकडे, बरोबर? येस सर. रिसेंट व्हॅल्यू वर बघायची, ठीक आहे, ह्याच्यावरती जायचं, ह्या स्टेटमेंटच्या वरती जायचं. रिसेंट व्हॅल्यू पाच आहे आपल्याकडे,
मग पाच मायनस बी ची व्हॅल्यू, बी ची व्हॅल्यू परत ही वरची नाही बघायची, रिसेंट बघायची, रिसेंट व्हॅल्यू बी ची 3-2 आहे. मग पाच मायनस दोन किती हो, 10. त्याच्यामुळे इथं ए ची व्हॅल्यू 3 भेटणार. अँड इन दिस केस वी यूज ओनली टू व्हेरिएबल्स अँड बाय युझिंग टू व्हेरिएबल्स वी स्वॅप आवर व्हॅल्यूज ऑफ ए अँड बी. कळलं का कसं केलंय काय? यस सर. यस सर. मी एक्झिक्यूट करतोय. चालू का? ए इज इक्वल टू टू, बी इज इक्वल टू थ्री, ए इज इक्वल टू थ्री, बी इज इक्वल टू टू, स्वॅपिंग झालं ते. यस यस सर. ह्याचा स्क्रीनशॉट घ्या, आपण थांबतो इकडे आणि हे थोडस समजून घ्या बरं का. ह्याचा स्क्रीनशॉट घ्या फास्ट आणि लिहून वगैरे काढा प्रोग्राम. जोपर्यंत लिहिणार नाही तोपर्यंत समजणार नाही ते. घेतलं का? Yes, sir. थांबतोय आपण इकडे. थँक्यू व्हेरी मच फॉर अटेंडिंग दिस सेशन.